पोस्टर निकला हीरो। अरे काय पार्टी घ्यावा। हर हर महादेव गणपती बाप्पा। हर हर महादेव। तुम्ही केक बघू शकतास, वेस्पा केक हो बघा। आताच्या माझ्याच्या वयात 4 व्हीलर गाडी लोक घेतात, पण मी 2 व्हीलर घेतलाय, म्हणजे काहीतरी सुरुवात झालेली आहे। नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत। तर मंडळी, आजचा दिवस आमच्यासाठी लय आनंदाचा आणि आज महाशिवरात्री पण आहे। महाशिवरात्रीच्या तुमका सर्वांका खूप खूप शुभेच्छा मंडळी। आणि आज ह्या चांगल्या दिवशी आम्ही स्कूटर नवीन विकत घेतो। खरंच लय मोठी गोष्ट आमच्यासाठी की काहीतरी नवीन वस्तू आम्ही विकत घेतो। ह्या वयात आता माझ्या वयात लोक नवीन 4 व्हीलर विकत घेतात, तर आम्ही 2 व्हीलर घेतो। तरी पण ठीक आहे, सुरुवात तर करतो। तुमचा आशीर्वाद प्रेम असाच राहिला तर तो दिवस पण दूर नाही की 4 व्हीलरचा आम्ही तो पडतो ना चादर लाल कलरचा तो दूर करू। तुमचं प्रेम असंच ठेवा। तर खरंच लय एक्साइटेड आहो आम्ही। आणि आता आम्ही जाणार आणि ती गाडी आहे कल्याण का, ती खयची गाडी आहे ती कल्याण का गेल्यावर काय आताच। आणि खयचो कलर हा तो माका वाटता तुमका सांगूची गरज नाही। तुमका आमच्याकडे बघून आम्ही खयच्या कलरची गाडी घेतलो ती तुमका समजलीच असतात। आणि मंडळी, मी दीपालीक सांगलं होतं तू काळी साडी घाल आणि त्याच्यावर ती कशी रेंज रोवर वगैरे लिहतात पाठी ब्लाऊजावर, तसा लिह म्हणून। तर दीपाली म्हणता नाही आता काय गरज नाही, 4 व्हीलर घेशाल तुम्ही तेव्हा मग मी ब्लाऊज घालीन तसला आणि ते पाठी नाव लिहीन। तरी पण ठीक आहे, आता पण दीपाली म्हणत होता कशाक ते कपडे बिपडे त्याच कलरचे, पण ठीक आहे। लोक म्हणजे एक आनंद हा, एक नवीन वस्तू घेतो, छोटी असू देत का मोठी असू देत, पण आम्ही आमच्या पैशाने आम्ही विकत घेतो। तर आनंद साजरो तो व्हायलाच पाहिजे आणि आज दिवस पण चांगला, त्यामुळे आता आम्ही जाणार कल्याण का गाडी घेणार। आणि आम्ही वाटतं स्कूटरवर खरंच म्हणून 4 व्हीलर हवीच। आणि लय जण कमेंट करतात, खरंच तुमचे प्रेम आता की 4 व्हीलर घ्यावा। तर आम्ही रिक्षाने जाणार आता, ओला रिक्षा करून। आणि दुसरा म्हणजे येताना ही तिघा ओला करून येतील किंवा कोणतरी कोण येणार हे भांडत। हा मा दीपा मम्मी एकटी येणार का रिक्षान कल्याण वरसून, एकाने मम्मी सोबत येवा। आणि ऊन असणार आता, वाजले किती 11:30 वाजले, आपण फिरणार आहोत, आपण फिरूया आपण। ठीक आहे, आता आम्ही थंय जाऊन डिसाईड करू किती ऊन असतात तेव्हा यांका कळात रिक्षान गेलेला बरा। माका असं वाटतं मी रिक्षाने यायचा थैसून कोणाक तरी बाबा रायडर करायचा, बाबा घराकडे हाणून सोड आमचा, कारण लय ऊन लागणार आहे। आत्ता 11:30 वाजता एवढा ऊन आहे, तर ह्याच्यानंतर पण लय ऊन होणार आहे। आणि दुसरा म्हणजे लय कमेंट असतात की तुम्ही खातास पण पोरा तुमची बारीक, तुम्ही बारीक आहात आणि मी फक्त खाऊन मांजलंय। तर म्हणजे मी जिम करतोय, त्यामुळे मी थोडी तसा फिजिक आहे आणि हे जिम नाही करत, पण हे डाएट करतं। भावी जिया नॉनव्हेज जरी खाल्याने तरी ते हेल्दीच खातात, म्हणजे तेलकट ऑइली वगैरे खात नाही। आणि तुमका असं वाटतं की आम्ही सतत हॉटेलचे खातो, नाही। 1 आठवड्यानंतर 2 आठवड्यानंतर आम्ही हॉटेल का जातो, पण आम्ही व्हेज खातो तेव्हा व्हिडिओ बनवत नाही, कारण ते व्हिडिओ चालत नाही। म्हणजे घरी असू देत किंवा बाहेरच्या हॉटेलात असू, जास्त करून नॉनव्हेजच असतं, त्यामुळे तुमका वाटतं हे सारखे नॉनव्हेज वगैरे खात असं नाही। आमचा सर्वांचा पिठी भात आणि मुळ्याची भाजी किंवा मेथीची भाजी हे आमचा अन्न जास्त करून, पिठी भात वगैरे तर आम्ही नॉर्मलीच खातो। आणि ही दीपाली वगैरे डाएट करता, आणि हे डाएट तेका ह्या मिळता हा आपल्या क्युअर स्किनच्या ॲपमध्ये तेका सर्व डाएट मिळतं आणि तो डाएट फॉलो करतात, त्यामुळे दीपाली फिट पण आणि तो ग्लो जो हा तो चेहऱ्यावर दिसता। तर दीपाली आता थोडक्यात तुमका सांगित, म्हणजे लय जणांचे प्रश्न असतात काय कसा काय ता, तर ती दीपाली सांगित आणि तो प्रोडक्ट कसा मागवायचा तर आपण सांगित, तर ऐकूया आणि ते जाऊया आपली स्कूटर आणू। लेट्स गो। सगळ्यांचा प्रश्न असता की तुम्ही एवढा बाहेरचा खातास तरी पण मी जाड होत नाही, असं तसं असं म्हणजे लागत नाही अंगाका, असं काय नाही। तर मी डाएट करते आणि हेल्दी टिप्स फॉलो करते, आणि मला हे हेल्दी टिप्स मिळतात क्युअर स्किनच्या ॲपमध्ये। तसंच क्युअर स्किनचे प्रोडक्ट पण मी यूज करते, त्यामुळे मी जास्त जाड नाही होत बाहेरचं खाऊन पण। आणि असं नाही की रोज रोज खातो आम्ही, आठवड्यातनं एकदा, तर आपण एक टाइमच खातो, संध्याकाळी घराकडे जेवतो। क्युअर स्किनच्या ॲपमध्ये तुमका हेल्दी टिप्स दिले जातं, ते फ्री ऑफ कॉस्ट असतं हेल्दी टिप्स। ते तुम्ही फॉलो केला तर तुम्ही पण मेंटेन राहू शकता, आणि त्याचबरोबर क्युअर स्किनचे प्रोडक्ट पण यूज करा, म्हणजे तुमची स्किन पण तुम्ही मेंटेन पण राहाल आणि तुमची स्किन पण चांगली दिसतात। तर ह्या माझा किट आहे क्युअर स्किनचा,
म्हणजे मी आता 5-6 महिने सगळ्यांना माहित असेल, 5-6 महिने झाले मी वापरतात आणि 1-2 महिन्यात फरक नाही पडत तुमका, 2-3 महिने तर जाणारच फरक पडू. तर तुम्ही पण हे प्रोडक्ट वापरा. त्याचबरोबर हेल्दी डाएट जे तुमका त्यांच्या ऍप मध्ये सांगितले जातात ते तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुम्ही फिट पण राहता आणि तुमची स्किन पण ग्लो करेल. तर क्युअर स्किनचा ऍप हा ती प्ले स्टोर मधून ऍप डाउनलोड करायला, नाही तर आम्ही कमेंट बॉक्स मध्ये लिंक कमेंट करू, डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये पण लिंक देऊ, ते सुद्धा तुम्ही ऍप डाउनलोड करू शकतास. आणि तुमचा मोबाईल नंबर टाकायचो म्हणजे एक OTP आणि तुमचा ऍप चालू होत, म्हणजे सर्व नॉर्मली ऍप मध्ये होता तसाच चालू होय. त्यानंतर तुमचे प्रॉब्लेम विचारतील स्किनचे काय असतात ते आणि तुमच्या स्किनचे फोटो मागतील, त्यानुसार तुमचा किट कस्टमाइज होऊन येईल. प्रोडक्ट सगळ्यांचे वेगवेगळे असतात, जे मागायचे ते तुमका येऊचे ना. ह्यांची फास्ट आणि फ्री डिलिव्हरी हा बरं. ह्यांची प्रोडक्ट गेल्यानंतर तुमका ते कसं यूज करायचं ते पण तुमच्या ऍप मध्ये सांगतात. महिन्यातून एकदा स्किनचा चेकअप असता आणि दर 15 दिवसांचा फॉलोअप असतं का तुमच्या स्किन मध्ये काय ग्रोथ झाली आहे की नाही ते, त्यानुसार जर तुमका प्रोडक्ट सूट नाही झाले तर ते चेंज करून देतात. असं तर तुम्ही क्युअर स्किनचे प्रोडक्ट नक्की मागवा. मी दाखवते माझ्या प्रोडक्ट मध्ये काय काय. माझ्या प्रोडक्ट मध्ये एक फेस वॉश हा, तर एक सनस्क्रीन लोशन हा आणि मॉइश्चरायझर हा आणि पिंपल साठी ही क्रीम दिली होती ती एक असा. तर मी हे 4 प्रोडक्ट वापरतोय, त्याच्यामुळे म्हाका लय फरक पडलो. आणि तुमका तुमच्या प्रोडक्टवर जर सूट हवी असेल 100 रुपयाची तर आमचं कुपन कोड family100 तो तुम्ही वापरा, म्हणजे तुमच्या जे काही प्राइस असतात किटची त्याच्यावर तुम्हाला 100 रुपयाची सूट मिळेल. आणि ह्या ऍपचा एक फायदा म्हणजे तुम्ही डॉक्टरकडे गेला स्किनच्या तर तुमका 500 रुपयाची तर कन्सल्टेशन फी देऊकच हवी. ह्यांच्या ऍप मध्ये फ्री ऑफ कॉस्ट आहे, म्हणजे कन्सल्टेशनचे काहीच चार्जेस नाही. परत तुमका मध्येच काहीतरी क्वेश्चन विचारायचे असले, काय क्वेरी असले तर ते पण तुम्ही विचारू शकता, ते पण फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे त्याचे काही चार्जेस वगैरे नसतं. तर मी आता सनस्क्रीन लावची आहे माका, तर तुमका पण लावून दाखवतं. ही बघा क्युअर स्किनची सनस्क्रीन हा, ती लावून दाखवाय ऊन लय आणि काळा हो बनणार. एकदम लाईट वेट हा, काय असं हे नाही वाटत. आणि आता उन्हाळा पण चालू होता त्याच्यामुळे सगळ्यांनी सनस्क्रीन नक्की लावा. क्युअर स्किनचे प्रोडक्ट वापरा आणि ह्याच्याबरोबर हेल्दी डाएट पण फॉलो करा, म्हणजे तुमची स्किन पण ग्लो करेल आणि तुम्ही पण फिट राहशाल. तर चला जाऊचा ना. हो गाडी आणून जाऊची आहे बाबा, चला 2 तास घेऊन जाऊया. हो आता आम्ही रिक्षेतून निघालो आणि कल्याणसाठी रवाना झालो. सर्व टीम आमची हा ब्लॅक टीम. हर हर महादेव. हाराचा शॉप हा, तर मी हा एक हार बघतोय आता, बघूया. अरे हा पण मोठा होणार, पण स्कूटी आहे ना, बांधून द्या आरामशीर होऊन जाईल. तर मंडळी फायनली आम्ही आमचे स्कूटर घेऊन गेलेले आहोत आणि खायचा शोरूम हा तुम्ही बघू शकता. हे आमचे वेस्पाचा शोरूम हा, तर वेस्पाची गाडी आम्ही आज घेणार आहोत. तर चला आतमध्ये आपली गाडी रेडी हा काय बघूया. वेगवेगळ्या कलरच्या गाडी आहेत. हे बघा हे बेसिक मॉडेल आहे आणि आम्ही दुसरा मॉडेल घेतलो. तर चला आतमध्ये जाऊया आपण. या पहिली भावी नमस्कार नमस्कार दाखवा आमचा. ये का आमची गाडी भावी जे झाकून बेकून ठेवले काळ बॉक्सिंग करूचा, बॉक्सिंग नाही पडदो हटवतो. आणि ही गाडी आमची यस वेस्पा यस, ही आमची मॉडेल आहे. फक्त आम्ही घेतलं आहोत ब्लॅक मध्ये, ते पण आम्ही कन्फ्यूज होतो म्हणजे ब्लॅक घ्यायचं काय व्हाईट घ्यायचं, कारण दोन्ही एकदम भारी वाटत होते. पण शेवटी म्हणजे आदल्या दिवशी आम्ही ह्यांना फोन करून सांगले ब्लॅक म्हणून, आणि त्याच्यानंतर आम्ही शॉपिंग का गेलो ब्लॅक कंपनीचं. जर व्हाईट सिलेक्ट केलं असतं तर सर्व आम्ही व्हाईट घेतलं होतं, पण ब्लॅक सिलेक्ट केलं आणि ते पण लय कन्फ्यूज होतो. पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आमका, म्हणजे व्हाईट चांगली वाटत होती का ब्लॅक चांगली वाटत होती. असू देत ना, कळत म्हणजे आम्ही घेतलेला आमचा चॉईस बरोबर होता काय चुकीचा होता. तर गाईज आम्ही आता एक्साइटेड आहोत. ब्लॅक व्हाईट पण दीपालिका व्हाईट पण आवडली होती तशी आणि जियाक पण आवडली होती, पण नंतर आम्ही कन्फ्यूज झालो आणि म्हटलं नको खराब वगैरे व्हाईट कलर, म्हणून आम्ही ब्लॅक घेतलो. तर चला आता आपला हे अनबॉक्सिंग करूया आपली गाडी. हा हे ते आणलेले आम्ही ते उडवणार आम्ही. आणि नारळ कोण फोडणार? मी फोडणार. तुम्हीच फोडा. चला
तुमचं नाव काय? यश. यश. आडनाव काय? शिंपी. काय? शिंपी. शिंपी. ओके ओके. कधी हायचेच तुम्ही? कचरो झाला तर काढणार पण कचरो. झाडू आहे का सांग. तुम्ही तो कचरो करताच नाही का, काढूक लावा नंतर जावा. जर समजा जास्त कचरा झाला आणि झाडू असली तर ही काढेल कचरा. दोघांना असेल ना. आणि मग घाण करणार तुम्ही कचरा करून ते काढणार. ठीक आहे तुम्ही फोडा. गाडी बसवून नाही गावाचा कचरा नाही काढ. आणि इतर मंडळी आता आम्ही नारळ वगैरे फोडतो. चालत ना नारळ फोडलं तर. मग तुम्ही काय सगळं सोडून हे पण बाहेरच फोडू काय इकडे चालू. कोण उघडणार आहे? हटा पोस्टर निकला हिरो. अरे काय पार्टी घ्यावा. हर हर महादेव गणपती बाप्पा मोरया. आणि ही आमची गॅस्पा यस. त्यांचं काय नीट उघडून पण येत नाही. अरे आयुष्यभर हे क्वालिटीचं आहे. अरे पडलाच नाही आता बोलूया ना आपण. हे बाजू करावा तुमच्या नाही. गणपती बाप्पा मोरया. जय सियाराम. काय होता तू काय करतो? बटरफ्लाय बटरफ्लाय होते. बटरफ्लाय होते तर म्हणजे लेट पण थेट मी बॉम्ब फोडलोय आणि हे साफ करतात वाट लावतात गाडीच्या वाट. कपडो देव गो यांका. अरे बाबा मैगो पण येलो. तर ही आमची गाडी आहे. हे तुम्ही बघू शकता ब्लॅक कलर मध्ये. आणि हे सर्व आहे ब्लॅक बटरफ्लाय इलेले आहेत. आणि व्हाईट ही आहे. हे बघा ह्याच्यात 2 कलर होते. ह्यो एक व्हाईट हा. ह्यो बघा तुम्ही बघू शकता. तसो ह्यो पण आवडलो होतो माका. आणि ह्यो तो अजिबात नाही आवडलो होतो. गोल्डन कलर काय तो ह्यो आवडलो होतो. आणि त्याच्या बाजूचं ह्यो कलर आवडलो होतो माका. पण ह्या लाईटमध्ये म्हणजे स्क्वेअरमध्ये ह्यो नव्हतो कलर. ह्यो फक्त गोलमध्येच कलर आहे. म्हणून मी ती सिलेक्ट केलंय. तर आता फोटो वगैरे आता आम्ही काढतो गाडी समोर. जिया असा राहो. जिया हाय तोंड करा ते का लागता. जियाच्या पेक्षा मोठी ती चावी आहे. असा मला आता हळद कुंकू लावून घेता. हे बत्ती नाही ना लाव. त्यांच्यात तेल नाही वाटता. काढला स्वस्तिक बघू. आणि शाबाश. तर आता हाय नारळ बाहेर पडूक सांगले ना. हाय पाणी होईत फुसूचा लागत नाही तर. चला नारळ आता बाहेर फोडतो आम्ही. गाडी आता बाहेर घेतो. बाबा सावकाश हा. पाडवशी बिडवशील माझी गाडी. हरि ओम. हर हर महादेव. या भावी बघतात म्हणता काही गाडी नेता आहे. व्यवस्थित लाव बाबा. दीपाली बघ खयचो कलर भारी वाटता. आता काय आता ब्लॅकच म्हणायचो चांगलं दिसतं. आता घेऊन झालेलो हा. आता ब्लॅकच. हे कलर खायचो चांगलं वाटता. येल्लो रेड काय ब्लॅक. हा ब्लॅकच बोलायचा. कारण आता आपण ब्लॅक घेतलं. मी आणि दीपाली पहिली चालवणार आणि नंतर तुमच्या सोबत. ओके नको तुम्ही पहिले नंतर दीपाली आणि मी. ओके आता नारळ फोडून आम्ही घेतो आणि कार्यक्रम चालू करतो. खूप कार्यक्रम घाण लागणार आहे. हे फोडलं चालेल ना. बिंदास फोडू ना. तिकडं फुटलो. नारळ चांगलो पण उभो फुटलो. काय खरं नाही.
भाविका आधी दिवा भावी देऊ दे आधी. हा तू आणि नंतर बाकीचे आण दे. आधी ते काय खाऊ दे नंतर बाकीचे आण देऊ. अरे ती मॅडम आतमध्ये आत ना ते त्यांना देऊन यायचं जा. तू खा आधी. हा भूक लागली आहे भाविका. फायनली गाडी इली हातात. गणपती बाप्पा हर हर महादेव. बाकी काय ना नारळ व्यवस्थित वाकडं तिकडं फुटलं. बाबा हनुमंता तूच वाचव रे. राऊंड मारताच काय का. जावा बसा जावा. गाडी आहे बघून बसा. चला काढा लवकर दुसरी गाडी येईल फाट. राऊंड मारून निघलो आम्ही. कसा वाटला. कसा वाटला. गार गार वाटला. उतरा आता. उतर भावी. भावी काय उतरत नाही गाडीवर. एकदम स्मूथ वाटला. एक फेरी मारून दिलं. आता माका ह्या डोंबोलीत घेऊन जाऊचा. ही तयार आहे येऊ का. मग मम्मी सोबत कोण रिक्षान जाऊचा. एकान माझ्यासोबत येवा. एकान जावा. ठरवा कोणता. अक्कड बक्कड करा. तर मंडळी आता वाजले आहेत 3. लयच वाजले. आमका शूटिंग बिटिंग हे कर ते कर. आणि हे आता एक जवळच रेस्टॉरंट दिसला. तर हे जवळच हॉटेल दिसला तर आम्ही आहे जेवण घेतो. पनीरची भाजी घेतलं, भाकरे घेतलं आणि बिर्याणी सांगितलं. ते आपले खातं आणि हे नंतर सर्व ओला रिक्षाने जातील डोंबिवली आणि मी गाडी घेऊन घरात जात आहे. तुम्ही स्वागतासाठी तयार आहात. रांगोळी बिंगोळी काढून. दीपाली वेस्पाची अशी रांगोळी काढा. आता पूजा बिजा करा. काय वेस्पाची रांगोळी काढ ना. हा म्हणजे त्याला वेस्पाची आहे ना. वेस्पा लिहू ना नुसतं आणि त्याच्यावर फुलं टाकायची आणि हे करायचं. वेस्पा. भावी म्हणता मी येणार डबल शीट. ते काय येऊचा. अरे ऊन लय लागता. रिक्षेसून जावा आणि त्या अभ्यासात बसा. अभ्यास करून नंतर आपला केक आणणार आहोत. तो कापूया आणि आपल्या व्हिडिओचं एंड करून टाकूया. चला. तर आता आम्ही जेवलो आणि आता आमच्या त्या शोरूमच्या थंय जातो आणि हेंका थंयसून मग रिक्षा करून देत आहे आणि नंतर मग मी गाडी घेऊन जात आहे. तर आता भावी जे का मी रिक्षेत बसवून दिलं आहे ती जाऊ गेली डोंबिवली. तर आता मी गाडी घेत आहे आणि मी जाते आता. चला लेट्स गो. तर फायनली 5:30 वाजता आता गाडी आहे आमच्या इलेली असा पार्किंगमध्ये. म्हणजे ह्या जनावर आमच्या गोट्यात इलेला असा. तर तुम्ही बघू शकता. ह्या बघा. तर आता हे ठेवत आहे. केक घेत आहे आणि मी घरात जाते. भावी जेव्हा वाट बघत असतील. तर मंडळी आम्ही केक आणलो आणि सर्व बाल मित्रमंडळ आहे सर्व साठलेले आहेत. हे बघा किती आहेत पोरा. 1 2 3 4 5 6 7 8 पोरा. तुम्ही 2 स्वतः भरल्याने नाही ते. तर ह्या 8 पोरा आहेत आणि तुम्ही केक बघू शकता. वेस्पा केक. हो बघा आमचं केक. वेस्पा करून त्या वेस्पावाल्याने दिल्याने नाही केक. आम्ही घेऊन येलो आमच्या पैशाना. नाही तुम्ही म्हणजे वेस्पावाल्याने दिल्याने की काय. तर असं काय नाही. आम्ही आणलो ह्यांका खाऊचा ना म्हणून. तर आता आम्ही हाय केक कापतो. तर आता हाय केक कापलो आणि पहिला आमच्या बारक्या पोरा भरवतोय मी. यास मार मोठा डास. आणि यांच्या पोरांना नको तुमच्या. आणि बायको भरवते बाबा. लाडाची बायको माझ्या. घर केक खा.
बस खुश. तर मंडळी केक बी कापून झालेलो आणि केक आमचं कसं वाटलं हे वेस्पाचं तो पण कमेंट मध्ये नक्की सांगा. प्लस आमची गाडी आणि आमच्या गाडीचं कलर कसं वाटलं आणि आमचं आज जे ब्लॅक कपडे काय सगळे ब्लॅक ब्लॅक पॅन्थर होतो आम्ही. तर त्याच्यात कोण भारी होतो, कोणाचे कपडे भारी होते, माझे ह्याचे जियाचे का दीपालीचं काय ह्याचे कोणचे होते ते पण कमेंट करून सांगा. म्हणजे तुमका सांगूचो आम्ही कलर घेतलो तो चांगलो होतो काय, केक चांगलो होतो काय, गाडी चांगली होती काय आणि गाडी कलर खयचो चांगलो होतो, म्हणजे व्हाईट आम्ही घेतलेलं चांगलं होतं काय, तुमका खयचो दुसरं आवडलो. प्लस आता काय घ्यायचं नाही बाबा आता नाही, लोनवर आम्ही घेतलं, आता काय सध्या पैसो नाही एवढ्यात काय सांगू नका. पण यांची लवकरच पार्टी, म्हणजे आता परीक्षा चालू आहे यांची, आता परीक्षा मला वाटतं 2-4 दिवसात संपत. ते परीक्षा संपली काय ह्यांका एक मोठ्या हॉटेलात एक मोठीशी पार्टी आम्ही देणार आहोत. आणि त्या पार्टी मधल्यानंतर तुमका माहितच आहे आमचा पापलेट हवा, पापलेट शिवाय आमची पार्टी अधुरी आहे. तर असं आम्ही बघणार आहोत हॉटेल, तिकडे तंदुरी पापलेट वगैरे मिळत किंवा सुरमई बिरमई असा चांगला हॉटेल आम्ही बघणार आहोत. आणि कमेंट करून आता ह्या 3-4 प्रश्नाची उत्तर आमका देवा. आज 25 तारीख आहे ना, आज 25 तारीख आणि त्या वोटिंगचा आज लास्ट आहे ना, काल लास्ट होता काहीतरी, आज लास्ट होता नाही काल लास्ट होता, आज 26 नाही नाही आज 26 तारीख आहे, 25 तारीख लास्ट होती. आणि माका वाटायचो रिझल्ट प्रोग्राम हा 28 तारखेका देवगडात, आणि ह्यांच्या परीक्षेमुळे आणि माझ्या कामामुळे माका जाऊक नाही भेटणार. तर त्या अवॉर्ड फंक्शन का आमचे आहे उपस्थिती लावणारा, आणि जर तुमच्या प्रेमामुळे जर आमका अवॉर्ड मिळाला तर तो अवॉर्ड, पण मी नसलोय तरी तो अवॉर्ड आमच्या आई का भेटणारा. त्यामुळे म्हणजे एक माका जावका नाही भेटला त्याचा दुःख असला तरी आई तो अवॉर्ड घेणारा, याचा आनंद आहे माका. आणि बघू, आय होप आमका तो अवॉर्ड मिळात अशी मी आशा बाळगते. ते 2 कॅटेगरी आहेत, पण एकात तरी मिळू हवा. बाकीचे पण कंटेस्टंट स्ट्रॉंग असतात, दोघात भेटेल आपल्याला, दोघांना फॅमिलीचा भेटूक हवा असं मला वाटतं. त्याच्यात पण चांगले आहेत, म्हणजे ते मालवणी हिरो म्हणा किंवा आम्ही त्यांचे व्हिडिओ बघतो, सर्वच क्रिएटरचे व्हिडिओ आम्ही बघतो, सर्व स्ट्रॉंग आहेत. आणि थंय पण रेड स्टोरीज वगैरे आहेत, ते सर्व स्ट्रॉंग आहेत. पण काहीतरी माहित मनात असताना की आमका पण भेटा. तर बघू, भेटला तर चांगली गोष्ट, नाही भेटला तरी आम्ही प्रयत्न करत राहू चांगल्या व्हिडिओचे. नेक्स्ट इयर भेटत. आम्ही काय हार मानणारे तसा सहजासहजी ही स्वीट फॅमिली आणि स्वीट फॅमिली मेंबर जे तुम्ही बघतात हार मानणारे नाही. तर आय होप भेटला तर खरंच मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. पण हा आता मी जास्त भाषण नाही देत आहे, हा व्हिडिओचं एंड करूया. कोणा काय सांगूचा हा तुम्ही भाषण देऊ शकता. आम्ही आज गाडी घेतली त्याबद्दल काय तुझं काय, गाडीबद्दल आमच्या मेंबर हा एक आमच्या घरात एक हे स्वीट मेंबर इलेला, आणि तुझं दाखव त्या बर्थडेचा गिफ्ट दिलेला ह्यांचा आहे बघा, ससो आहे ना, तो ससो आणि हे काय बेअर. हा ते हे 2 मेंबर आमचे झालेले आहेत. आणि आमच्या गोट्यात नवीन जनावर पण खाली दाखल झालेला हा. तर अजून आता मोठा एक जनावर घ्यायचा आमका, पण बघू जरा पहिला ते घराचा होऊ दे, नंतर एकदम मोठा जनावर आम्ही घेणार आहोत. आणि त्याचा मोठो व्हिडिओ आम्ही बनवू. आणि त्याच्यात आम्ही म्हणजे दीपाली का डिझायनर साडी घेणार मी, म्हणजे पार्टी असा लिहू हवा त्या गाडीचं नाव. म्हणजे रेंज रोवर घेतला तो रेंज रोवर तेवढी रेंज नाही माझी, पण त्याच्या खालचे रेंज मध्ये मी घेऊ शकते. आणि त्या गाडीचा म्हणजे मारुती सुझुकी घेतला, मारुती सुझुकी म्हणजे खायचा असत म्हणजे खायची आता नेक्सॉन कियाची वगैरे घेतली तर किया रे किया जिया हा. मग असा आम्ही ब्लाऊज वरती लिहणार आणि मस्तपैकी मी नाही व्हिडिओ बनवणार, व्हिडिओ वाल्या का बोलवणार, हायर करणार मस्त. तरी पण आजच्या एका अरे आपण सर्व केलं, कपडे बिपडे घेतलं, पण भटजी बोलवलं नाही. भटजीच्या हस्ते पूजा करू हवी होती, कारण मी लय जणांचे व्हिडिओ बघितले भटजी बोलवतात, पूजा बिजा करतात, पण तो आमचा बजेट नसल्यामुळे भटजीचा दीपालीलाच काय का सिंदूर लावल्या आणि आटोपता घेतल्या ना. आणि पण जेव्हा आम्ही 4 व्हीलर घेऊ तेव्हा भटजीच्या हस्ते प्रॉपर पूजा बिजा घेऊन नाही, सॉरी पूजा बिजा करून व्यवस्थित करून मोठा उत्सव आम्ही करू. त्याच्यासाठी वेट अँड वॉच. तुमचं प्रेम आणि आशीर्वाद, तुमचा प्रेम असा माहिती, तुमचा प्रेम आमच्या फॅमिलीवरती असा हा आणि असाच राहणार. आणि आम्ही एक स्टेप
आताच्या माझ्याच्या वयात 4 व्हीलर गाडी लोक घेतात, पण मी 2 व्हीलर घेतलंय. म्हणजे काहीतरी सुरुवात झालेली आहे आणि पुढे मागे अशीच लय माका वाटतं मी लय बोर करते तुमका, कारण खुशी झालेली आहे माका, आनंद गगनात मावेना असं झाला. कारण स्वतःच्या खर्चात स्वतःच्या हिमतीवर पापलेटा खाऊन पैसे गोळा करून आम्ही नाही पापलेटा नाही खाल्लं होतं, 4 व्हीलर नक्की घेतलं असतं, पण पापलेटा माका अर्धे पैसे पापलेटा जातात, त्यामुळे 2 व्हीलर येईल. अजून 2 व्हीलर त्याच्यात घालून 4 व्हीलर आम्ही नक्कीच घेऊ, त्या शंका नाही. आणि तुम्ही सर्व आमच्या आनंदात सामील आहात आणि तुमचे एवढे गोड कमेंट असलं आमच्या फॅमिली बद्दल, खरंच ते वाचताना म्हणजे काय ते बूस बम काय ते शहारे बोसे बम काय ते आपल्या इंग्लिश येत नाही जास्त, मराठी मीडियमचा माणूस आहे मी, म्हणजे शहारे येतात अंगावर. खरंच असंच प्रेम ठेवा. आणि हय भाषण माझा छोटी खाली भाषण हय संपवते. आता दीपाली काय बोलूच असला तर दीपाली बोलू शकता, भाषण दे. नवऱ्याने एवढा अचीव केल्या ना, 2 व्हीलर म्हणजे 2 व्हीलर कमी आणल्या ना, 4 व्हीलर घेऊन 2 व्हीलर घेतलेल्या. तर तुका काय याबद्दल म्हणणार तर दीपाली प्लीज तू बोलू शकतेस, बोल, लोक ऐकतात. नाही दीपाली आज बोलू बाबा, तू काहीतरी सांग. काय बोलू मी, सगळ्यात मी बोलून टाकलास. काय ठेवलं बोलू सारखं काय ठेवलं असत नाही तर जिया तू काय पप्पानी जिया बोल. घेतली म्हणजे मी 2 व्हीलर जरी घेतलंय तरी पण मी खुश आहे, कारण कधी आयुष्यात ना मी विचार नाही केला होता. म्हणजे लोकांनी 13 घेतल्याने 14 घेतल्याने आणि मी डायरेक्ट 16 प्रो मॅक्स म्हणजे त्याच्या सर्वात भारीतलो मोबाईल मी घेऊन टाकलाय. म्हणजे लय मोठी गोष्ट आहे, हे स्वप्न म्हणजे स्वप्नवत सर्व. आणि ह्या सेगमेंट मध्ये पण ज्या स्कूटर मध्ये पण म्हणजे विचार चालू होता ऍक्टिवा घ्यायचा, एक्सेस 125 घ्यायचा, आणि ही ह्याची रेंज जरा वरती होती. नंतर मी थोडे दिवस थांबलोय. तो वाघ कसो 2 शिकार करूच्या अगोदर 2 पावला मागे जाता, गेले 2 पावला मागे, आणि जी काय ती झडप वेस्पावर डायरेक्ट मारले. म्हणजे वेस्पा म्हणजे वेस्पाचा म्हणजे ह्या नाही कोणाचा. तसाच 4 व्हीलर पण 4 पावलं मागे जाणार आणि मोठी झडप मारणार, पण ती रेंज रोवर एवढी झडप माझी जाणार नाही. वाघ नाही, वाघा तो बछडो आहे, त्यामुळे आता बछडो जरा मोठं होप देऊ देत, मग तो मोठी झडप मारीत आई शपथ. या मागं आता मी तुमचा बोर करतोय. हाय व्हिडिओचा आता सरळ एंड करून टाकते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आले तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असाच ठेवा. आणि आता स्वीट फॅमिली नवीन मेंबर इलेला असा वेस्पा, त्या सगळ्यांवर असाच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत नाही 1 मिनिट एक सांगतोय ना, एक सांगतोय कारण व्हिडिओ छोटो आहे ना, म्हणून आता एक सांगतोय. म्हणजे मी नाही घेत नव्हते, मी हे स्कूटी आहे ना ती ऍक्टिवा वगैरे मी सेकंड हँड घेऊची होती. माझा म्हणजे 20,000 25,000 एवढा बजेट होता माझा, ती घेऊची होती. पण तुम्ही एवढा माझ्यावर प्रेम करतास ना, मी काही जाते, मी सायकल घेऊन जाते माशा आणू का, किंवा म्हणजे फिटनेस पण रवात आणि असा पण. तर मला असं काहीतरी वाटतं अरे लोक माझ्याबरोबर फोटो काढतात किंवा माका ओळखतं एक स्वीट फॅमिली म्हणून. आता माका काहीतरी ना जिम्मेदारी बनली आहे. तर हे सेकंड हँड गाडी घेऊन जाणं किंवा सायकलवरून जाणं, रिक्षावरून जाणं तुमका पण नाही आवडत, कारण लय जण बोलतात की तुम्ही 4 व्हीलर घ्यावा, तुम्ही सर्वच अशा. तर म्हणून मी ती सेकंड हँड घेऊची, त्याबद्दल त्यापेक्षा नवीन घेतलं. आणि नवीन घेऊची तर मी माहित आहे 2 पाऊल मागे डायरेक्ट झडप मला वेस्पावर. तसेच 4 व्हीलरचं पण तसंच करेल आणि मोठी झडप मारेन असं मला वाटतं. फक्त तुमचं प्रेम असंच आमच्या फॅमिलीवर ठेवा. आता मी जास्त भावूक होय, तर हे आता व्हिडिओचं एंड करते. मस्करी खूप झाली आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुमचं हे प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र, जेव्हा कोकण आपला.